मंडळी आज दिव्याताई आणि मी दोघं पण किचनमध्ये आणि आमचं ठरलेलं की आज मॅगी बनवायची आणि मी पण बोललेलं की मी हेल्प करते आणि मॅगी पण थोडीशी वेगळीच बनवायची असं आपण आज. पहिले तर व्हेजिटेबल्स असतात ते कट करून घेते. कांदा टोमॅटो वगैरे सगळं कट करूचा होता. पटापट सगळं कटिंग केले आणि दिव्याच्या स्वाधीन दिले. त्यानंतर दिव्याईला आणि मंडई मस्त गॅस चालू केले आणि भांडा ठेवले आणि आपण आज मंडई बटर मॅगी बनवतलो. बटरचं यूज करून बटर टाकले आणि कांदो टाकले आणि मस्त त्यानंतर पटापट दिव्यान भोपळा मिरची टोमॅटो वगैरे टाकून सगळं व्यवस्थित परतवून घेतले आणि आतमध्ये आपण टाकूचा असा मॅगीच्या आतमधलो मसालो आणि त्यानंतर तुमका माहिती आता काय करूचा आपण आतमध्ये ॲड करूचा मस्त गरमागरम पाणी दिव्यान गरम पाणीच आतमध्ये टाकलं नॉर्मल टाकला तरी पण काय नाही. त्यानंतर मॅगी आम्ही फोडून टाकू नाही डायरेक्ट अक्कीच ठेवलो लांब लचक मस्त वाटतेली खाऊ आणि आता थोड्या वेळ आपण वाट बघूची होती 2 मिनिटात तर बनाक नाही थोडंसं वेळ लागलो तो जाऊन दे तोपर्यंत आपण आपल्या नवीन बोक्यासोबत मस्त टाइमपास केलो आणि म्हणजे काय नाव सुचवा काहीतरी मस्त. त्यानंतर थोड्या वेळानंतर दिव्यान आवाज दिला की आता आपली मॅगी परफेक्ट रेडी झालेली आहे तर येऊन बघ. म्हणजे खरं सांगते बटर टाकल्यामुळे जो फ्लेवर हे होतो ना एकच नंबर. तुम्ही जर कधी करूक नसताल ना तर बटर टाकून एकदा बघा एक नंबर वाटता. त्यानंतर सगळा ट्रेमधनं बाहेर घेऊन इले आईकडे पहिली प्लेट दिले कारण आईकडनं रिव्ह्यू घ्यायचो होतो आपण काहीतरी केल्यानंतर कौतुक वाटतं आईक दाखवल्यानंतर. मॅगी एक नंबर झालेली खरोखरच तुम्ही सुद्धा ट्राय करा आणि व्हिडिओ आवडलो तर नक्की लाईक करा.